आता बाहेर या ठेवून आणत ना वरच खडा करा थोडासा पेचे को चल चल वरच काय करायचं नाही म्हातारं दुसरं पकड तिथं एकाच ठिकाणी टाक पसरवू नको एकाच ठिकाणी टाक सगळं जागा कोंबडीला बच्चा बच्चा भी घेतला तुझी मम्मी बाहेर सफेद भागा पाहिजे दिखत हा छोटी वाला कली वाला दादा जैसे बड़ा नहीं था छोटे वाला पण काय आहे कोंबडा करावे शिवाय बाकी खायला चाल नट ना सर्दी गुब्बारा की आरती काय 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 त्याचा बांगडा जाय भी बंद कर कोंबडा भी वळले मग ओ काव ना काळे आंदाव ना डोका काव देसून तू ना पुरा परिवार अशोक नवी काढली नाही अशोक फोटो काढ जास्त बी काढले कॅमेरा खेळायला आहे मला तुमच्याकडे लेमन द्या का बरं इकडे
नाही सिरियस आहे ना. अरे तू घाबरतोय रे. खेळ. आता द्या का ना ती. अशोक ना दात नाही शेत पण दाढे काढते ते नवं कपडा काढतात तो गांधी सुटकेस डोका तुला वर बांधायला आहे. लय टाकतो लय बहिणी म्हणा हे माहिती आरती बेटा कर जाय जाऊ कावनं काय देवाला तर दे दोन वन आरती बरोबर चपलीचं दुकान बंद आहे की नाही आज त्याला